नफरत ही प्यार की बुनियाद होती है. हिंदी सिनेमातली ही लाईन आपण अनेकदा ऐकली आहे. आणि 90s मधली ती हिरोईन नाही का, सुरुवातीला ती हिरोशी नफरत करायची आणि नंतर अचानक तिला साक्षात्कार व्हायचा की अरे, हीच तर आपली असली मोहब्बत आहे. लावणीच्या बाबतीत माझंही काहीसं तसंच झालं. लावणी म्हटलं की आधी माझ्या कपाळावर आठ्या पडायच्या. वाटायचं ही कसली कला आणि ही महाराष्ट्राची शान. त्या तुलनेत मग शास्त्रीय संगीत आणि नृत्य मात्र मला ग्रेट वाटायचं. आणि नेहमी खंत वाटायची की बाकीच्या राज्यांकडे स्वतःच्या म्हणून मिरवता येतील अशा कित्येक मोठमोठ्या सुंदर कला आहेत. भरतनाट्यम, कथ्थक, ओडिसी, आणि आपल्याकडे काय, तर येऊन जाऊन लावणी. लावणी ही एक सुमार कला आहे हे माझं मत पक्क झालं होतं. आणि तोपर्यंत मी एकही लावणी प्रत्यक्षात पाहिलेली नव्हती. लावणी आणि मी समोरासमोर आलो ते 2001 साली. तेव्हा मुंबई फेस्टिवल सुरू होता. सगळे मित्र गेले होते आणि त्यांनी वेगवेगळे स्टॉल लावले होते, वेगवेगळे कार्यक्रम सुरू होते. त्यातच होती लावणी. मित्र गेले म्हणून मीही मागोमाग गेलो. पहिल्या रांगेत जाऊन बसलो आणि त्या क्षणी माझ्या आयुष्यात एक अभूतपूर्व अशी गोष्ट घडली. लावणी करणारी ती स्त्री नाचता नाचता स्वतःच गात होती. तिची अदा दिलखेचक होती. तिचा पदन्यास ठेका धरायला लावणारा होता. आणि आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती थेट माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहत होती. चार चौघात जेव्हा एक स्त्री बिनदिक्कतपणे तुमच्या नजरेला नजर देत राहते, तेव्हा आतमध्ये काय होतं माहितीये? माहितीये का? माझंही नेमकं तेच झालं. माझ्यावर जणू नजरबंदी झाली होती. मला कळतच नव्हतं की ती हे इतकं सगळं एकाच वेळी सहज सुंदररित्या कसं काय करू शकते. तिच्या नाचात एकाच वेळी शास्त्रीय संगीतात असणारी अदब आणि तरीही समोरच्याला खिळवून ठेवायची ताकद असं एक अजब मिश्रण होतं. माझी उत्सुकता चाळवली गेली. या सगळ्याचा मला मुळातूनच शोध घ्यावासा वाटू लागला आणि लावणीच्या अंगणात माझं पाऊल पडलं. तिथून माझं या कलेशी, या कलाकारांशी जे नातं जुळलं, ते लेख, माहितीपट, पुस्तक असं करता करता लेक्चर डेमो, वर्कशॉप, नाटक, कार्यक्रम असं वेगवेगळ्या स्वरूपात बहरत गेलं. पण लावणी म्हटलं की आपल्याला चटकन आठवतो तो ढोलकी फडाचा तमाशा. कारण मराठी सिनेमा, मराठी चित्रपटांनी हा प्रकार खूपच लोकप्रिय केलाय. 1950 नंतर मराठी सिनेमात तमाशापटांचं सुवर्ण युग आलं. त्यातल्या अनेक सिनेमांमधल्या लावण्या आजही सदाबहार आहेत. परंतु संगीत बारी आणि ढोलकी फडाचा तमाशा, ह्या दोन गोष्टी, या दोन जागा लावणीच्या पारंपरिक जागा आहेत आणि त्यांचा शतकानुशतकांचा प्रवास आजही सुरू आहे. फडाचा तमाशा सुरू झाला तो 17व्या शतकात. साधारणतः इंग्रज भारतात आले तो हा काळ. आणि संगीत बारी मात्र त्याहून कितीतरी वर्ष जुनी आहे. 13व्या शतकातल्या साहित्यातही संगीत बारीचे उल्लेख सापडतात. आपली ही इतकी जुनी पारंपरिक कला, जिला मी एकेकाळी नावं ठेवायचो, आजही अनेक लोक तेच करतात. इथल्या गोष्टींचा विपर्यास करतात. इथल्या बायकांबद्दल तर निरनिराळे समज प्रचलित आहेत. पण आज मी या गैरसमजांची भिंत ओलांडून पुढे आलोय आणि मला माहितीये की लावणीचा खरा प्रांत इथूनच सुरू होतो. महाराष्ट्राची कला लावणी असं म्हटलं की चटकन आठवतं ते नाचणं आणि गाणं. खरं तर हे लावणीचं फक्त एक अंग आहे. ही कला मेहनतीने, अदाकारीने, शब्दांनी, वेगवेगळ्या अनुभवांनी आणि वेगवेगळ्या भावनांनी सजलेली आहे. नाच गाण्याच्या पलीकडची अफाट शक्यता असलेली आणि ही अफाट वैशिष्ट्य असलेली लावणी मला तुम्हाला दाखवायची. ढोलकी फडाचा तमाशा आणि संगीत बारी ह्या दोन पारंपरिक जागा जिथे लावणी आजही खेळली जाते, पण या दोन्हीमध्ये फार मोठा फरक आहे. फडाच्या तमाशामध्ये गण, गवळण, बतावणी, वगनाट्य, रंगबाजी म्हणजे लावणी आणि इतर नाचगाणी, फार्स असे अनेक प्रकार आहेत.
संगीत बारीमध्ये फक्त लावणी आणि नाचगाणी असते. फडाच्या तमाशाचे फिरते तंबू असतात, तर संगीत बारीची कायमस्वरूपी थिएटर्स असतात. आजच्या घडीला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि मराठवाडा अशी मिळून सुमारे 50 एक थिएटर्स आपल्याकडे आहेत. 22 वर्षांपूर्वी जेव्हा माझ्या पातळीवर मी या संगीत बारीचा शोध घ्यायला सुरुवात केली, तेव्हा अनेक लोकांनी मला अगदी मनापासून परावृत्त केलं. लावणीवरच्या गैरसमजांचा माझ्यावर वर्षाव झाला. काही लोक म्हणाले, छे छे, कलाबिला काय राहिलेली नाही तिकडं. काही लोक म्हणाले, या बायका अत्यंत नालायक आणि बनेल असतात, त्या तुम्हाला पुरतं लुबाडून सोडतात आणि त्या भारतीय संस्कृतीला कलंक आहेत. तर काही लोक असंही म्हणाले की या बिचाऱ्या गरीब, बिचाऱ्या सहनशील, असहाय्य अबला नारी, प्रत्येक पुरुष त्यांचं शोषण करायलाच तिकडे जातो. पण मी जेव्हा या कलाकारांबरोबर राहायला लागलो, त्यांच्याशी, तिथे येणाऱ्या लोकांशी दोस्ती करायला लागलो, तेव्हा माझ्या लक्षात आलं की यांची खरी वस्तुस्थिती काय आहे ते. ती म्हणजे या कलाकार मातृसत्ताक परंपरेतून आलेल्या आहेत. आणि महत्वाचं म्हणजे या जितक्या कलाकार आहेत, तितक्याच आंत्रप्रुनर सुद्धा आहेत, उद्योजिका. आश्चर्य वाटलं. याबद्दल आपण बोलूच या, पण त्याआधी संगीत बारी कला केंद्रांमधून लागणारी ही पार्ट्यांची नावं पहा. प्रत्येक थिएटरला अशी नावांची यादी बाहेर लावलेली असते. सगळी नावं बायकांची. मुलींचं पहिलं नावं आणि त्या ज्या गावातून आल्यात त्याचं नाव असं मिळून हे पार्टीचं नाव बनतं. 2-3 मुली एकत्र येतात आणि त्या स्वतःचा परवाना काढतात आणि पार्टी सुरू करतात. उदाहरणार्थ, पुष्पा तारा कळमकर पार्टी. आता पुष्पाबाई आणि ताराबाई यांचं आडनाव जाधव आहे, पण त्या कळमगावच्या, म्हणून पार्टीचं नाव पुष्पा तारा कळमकर. हा त्या गावाचा एक प्रकारे सन्मान असतो. संगीत पार्टीचा अविभाज्य हिस्सा म्हणजे वाद्य. ढोलकी, पायपेटी आणि तबला अशी 3 जुनी पारंपरिक वाद्य संगीत बारीत आजही जपली जातात. लावणी इतरत्र जिथे जिथे खेळली जाते, म्हणजे ती फडाचा तमाशा असो की सिनेमा, इव्हेंट्स, रियालिटी शोज असो, सगळीकडे गेल्या कित्येक वर्षांपासून आधुनिक वाद्य आलेली आहेत. पण संगीत बारीत मात्र आजही हीच 3 वाद्य जपलेली आहेत. पेटी मास्तर, ढोलकी वस्ताद, तबला वस्ताद असे 3 साथीदार, सोंगाड्या म्हणजे हरकाम्या आणि नाचणाऱ्या गाणाऱ्या मुली असे सगळे मिळून 14-15 कलाकारांचा संच असतो. हीच संगीत पार्टी. आता इथे पार्ट्यांच्या मालकिणी जरी असल्या तरी त्यांच्यामध्ये मालक नौकर अशी व्यवस्था नसते. तर हे सगळेच कलाकार या नाच गाण्याच्या धंद्यातले भागीदार असतात. सगळ्यांचे हिस्सेही ठरलेले असतात. पुरुषांना सरसकट प्रत्येकी 1.5 हिस्सा आणि बायकांना 2 हिस्से. बायका खुश झालेल्या दिसत नाहीत. हो, बायका इथे पुरुषांपेक्षा थोडं जास्त कमावतात. संगीत बारीची ही जी कला केंद्र असतात, त्यांची रचना साधारण सारखीच असते. म्हणजे छोटंसं स्टेज असतं आणि त्याच्या समोर फक्त 40 एक लोक बसू शकतील एवढंच प्रेक्षागृह असतं. संध्याकाळचे 7:30 वाजले की एक बेल वाजते आणि ती बेल वाजली की स्टेजवरती पार्टीचं नाचगाणं सुरू होतं. बरोबर 15 मिनिटांनी पुन्हा एकदा बेल वाजते आणि मग पहिली पार्टी खाली, नवीन पार्टी वर. 15-15 मिनिटांच्या इंटरवलने पार्ट्या बदलत राहतात. या ठिकाणी दररोज टर्न बाय टर्न म्हणजे बारी बारीने नाच गाण्याचे कार्यक्रम होतात, म्हणून याचं नाव संगीत बारी. ह्या संगीत बारीचे कार्यक्रम बघायचं अगदी जुजबी रकमेचं तिकीट असतं आणि हा तिकिटाचा सगळा गल्ला हा थिएटर मालकाला किंवा मालकिणीला जातो. पण तिकडे जो दौलतजादा होतो ना, तो मात्र त्या प्रत्येक पार्टीला मिळतो. दौलतजादा म्हणजे कळलं ना? नाचणाऱ्या बाईला पैसे देणं. तुम्ही देऊ शकता बाय द वे. तर हा जो दौलतजादा असतो, ते ऐकून आपल्याला खूप विचित्र वाटतं. असं वाटतं की हा तर या कलाकारांचा, स्त्रियांचा अपमान आहे. ही फारच वाईट पद्धत आहे. तुम्हालाही असं वाटलं का? कारण मला तसंच वाटलं होतं.
पण हे सगळं आपलं कुंपणा पलीकडूनचं पाहणं आहे. जेव्हा मी या कलाकारांबरोबर राहायला लागलो तेव्हा आपोआप माझ्या डोळ्यांवरचा पांढरपेशा चष्मा गळून पडला आणि तेव्हा मला समजलं की ही गोष्ट त्यांच्यासाठी अत्यंत सामान्य आणि रोजची आहे. जितका पैसा जास्त तितकी मजा जास्त. त्यामुळे दौलतजादा ही त्यांच्यासाठी अगदीच साधी गोष्ट आहे आणि महत्वाची गोष्ट आहे. संगीत पार्टीमध्ये अजून एक जो प्रकार चालतो तो म्हणजे खाजगी बैठकांचा. तासातासाच्या हिशोबाने छोट्या छोट्या ज्या बैठक रूम्स प्रत्येक थिएटरमध्ये असतात त्यामध्ये खाजगी बैठका चालतात. तिथे माणसं आपल्या आपल्या आवडीची नाचगाणी बघू शकतात, आपली फरमाईश करू शकतात आणि ही फरमाईश कुठल्याही गाण्याची होऊ शकते. पण ते गाणं खेळलं जातं ते मात्र लावणीच्याच ढंगात. फरमाईश करतात, नाचगाणी बघतात आणि कलाकार मुली त्यांच्याशी हसून बोलतात. त्यामुळे अर्थात या बैठकांचे दर बरेच जास्त असतात. त्यामुळे जितक्या बैठका जास्त तितका प्रत्येकाच्या हिश्शाचा पैसा जास्त, असा बिझनेस ओरिएंटेड विचार त्यामागे असतो. पार्ट्यांमध्ये एकमेकांमध्ये चढाओढही असते. यांचे टर्नओव्हर काही लाखांच्या घरात जातात. म्हणूनच मी त्यांना सुरुवातीला आंत्रप्रुनर म्हणालो. खरं तर ठहराव आणि नजाकत हे शब्द म्हटले की आपल्याला लावणी आठवणारच नाही. पण हे दोन घटक आपल्या महाराष्ट्रातल्या लावणीचे मुख्य हिस्सा आहेत. पूर्वीच्या कलाकार बाया एक एक लावणी 4-4, 5-5 तास घोळायच्या. घोळवणं म्हणजे एकच ओळ, एकच शब्द घेऊन त्याचं परत परत ती उलगडून दाखवणं. म्हणजे एखादा समीक्षक नाही का एखाद्या गहिऱ्या लेखनाचा अर्थ आपल्या समीक्षेतून उलगडून सांगतो, तसंच या कलाकार लिखित साहित्याला म्हणजे त्या लिहिलेल्या लावणीला उलगडून दाखवायच्या. आपल्या गायनामधून, आपल्या नाचामधून, आपल्या नुसत्या बघण्यामधून. याबद्दलचा एक किस्सा सांगतो. सुरुवातीला तुम्ही ज्यांचं नृत्य पाहिलं त्या शकुंतलाबाई नगरकर 1970 सालापासून लावणी खेळतायत. हो, लावणी खेळलीच जाते. पण त्याच्याही आधी कित्येक कलाकार इथे होऊन गेलेत जे अतिशय महान होते. सत्यभामाबाई पंढरपूरकर म्हणजे त्यापैकीच एक. 1955-56 सुमार असेल. एक गिराईक सत्यभामाबाईंकडे गेलं आणि त्यांना म्हणालं, बाई, शृंगाराच्या अदा तर सगळ्याच दाखवतात. तुम्ही मला घाबरायच्या 20 वेगवेगळ्या अदा करून दाखवायच्या. प्रत्येक अदेचे 100 रुपये अशा हिशोबाने मी तुम्हाला एकूण 2000 रुपये देणार. पण एक जरी अदा कमी पडली तर शून्य रक्कम. आहे कबूल? बाई तयार झाल्या. बाईंनी लावणी सुरू केली. घाबरले ग बाई असे शब्द येताच बाईंनी ती लावणी घोळवायला सुरुवात केली. लावणी घोळत होती. माणूस खुश होऊन निवांत होऊन बसला होता, बघत होता. पण अचानक एके क्षणी बाई जाऊन उठल्या आणि त्यांनी खोलीतल्या खांबाला जाऊन घट्ट मिठी मारली आणि त्या जोर जोराने रडायलाच लागल्या. माणूस घाबरला. त्याला कळेना आपली काही चूक झाली की काय. बाई लगेच डोळे पुसत पुढे आल्या आणि म्हणाल्या, साहेब, ही 20वी अदा होती. झालं आता, काढा पैसे. लावणीच्या दिलखेचक अदा ज्या शब्दांवर आरूढ होऊन यायच्या ते शब्दही फार धीट असायचे. जोबन, लिंग, कंबर, योनी, चुंबन, मिठी असे अनेक शब्द बिनधास्त पण वजनात वाजायचे. निरीच्छ पती, लंपट सासरा, मर्दाना दोस्त आणि अगदी मासिक पाळी असे आपल्या रोजच्या जगण्यातले विषय त्यांच्या लावण्यात सहज येऊन जायचे. या लावण्यांमध्ये मादकता ठासून भरलेली असते. पण ही मादकता मारून मुटकून आणलेली नाहीये. ती त्यांच्या जगण्यातून आलेली आहे. ती त्यांच्या नसानसात मुरलेली आहे. एक मिनिट, हे जे वाजलं ते कुठलं गाणं होतं तुम्ही ओळखू शकाल का? वद जाऊ कुणाला शरण. करेक्ट. बालगंधर्वांनी गाऊन लोकप्रिय केलेलं हे सौभद्र नाटकातलं अजरामर नाट्यगीत.
पण हे नाट्यगीत ज्या लावणीवरून बेतलंय ती नेसले पितांबर जरी ही लावणी आज आमच्या पेटीमास्तरांनी वाजवली. अशी हजारो गाणी आहेत नाट्यसंगीतातली, कित्येक लावण्यांच्या चाली त्या नाट्यसंगीतात आलेल्या आहेत. आणि संगीतज्ञ डॉक्टर अशोक रानडे यांच्या मते तर बैठकीची लावणी ही काही लोककला नाही, ती ठुमरी सारखी उपशास्त्रीय कला आहे. कारण पूर्वीच्या बायका एक एक लावणी मी म्हटलं तसं 2-2 तास घोळायच्या, माणसं निवांत वेळ काढून यायची. त्यामुळेच बैठकीच्या लावणीसारखा एक वेगळा प्रकार तिथे फुलू शकला. बैठकीच्या लावणीची झलक बघायची आहे? पाहुनिया चंद्र वदन, पाहुनिया चंद्र वदन, मला साहिना मदन हो पाहुनिया चंद्र वदन, मला साहिना मदन हो पाहुनिया चंद्र वदन. ओळख ही खचित खचित ओळख ही ओळख ही खचित खचित, खून तुमच्या नेत्राची हो ओळख ही खचित खचित, खून तुमच्या नेत्राची हो ओळख ही खचित, ओळख ही खचित खचित, खून तुमच्या जाता जाता शकुंतलाबाईंनी माझ्याकडे एक लूक दिला. त्या लूकचा अर्थ आता इतक्या वर्षांमुळे मला समजलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की किती कमी वेळ दिलास मला. लावणी आत्ता कुठे सुरूही झाली नव्हती तोपर्यंत संपवली. पण काय करणार, वेळेचं बंधन आपल्याला सगळ्यांनाच पाळावं लागतं. पण यावरूनच एक आठवलं की कला या शब्दातच काल हा शब्दही दडलेला आहे. काल म्हणजे काळाचं भान विसरायला लावते ती कला. आणि ही कला संगीत बारीतल्या कित्येक हजारो कलाकारांनी आजवर जपत आणलेली आहे. बऱ्याच कलाकारांनी ही कला आजवर सांभाळलेली आहे. पण दुर्दैवाने त्यातले हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच कलाकार लोकप्रिय झाले. हे कलाकार दुर्लक्षित होऊ नयेत, त्यांची कला जगासमोर यावी आणि लावणीबद्दलचे गैरसमज दूर होऊन तिला प्रतिष्ठा मिळावी, या हेतूने आम्ही आमच्या बी स्पॉट प्रोडक्शन्स तर्फे लावण्यांचे अनेक कार्यक्रम करत असतो. मुंबई पुण्यापासून बँगलोर, चेन्नई, कलकत्ता, दिल्ली असे भारतभर आणि सेंट पीटर्सबर्ग पासून लंडन, बर्लिन, इस्तानबुल असे जगभर ते झालेले आहेत, अजूनही होत आहेत आणि लोकांचा त्यांना भरपूर प्रतिसाद मिळतो. महाराष्ट्राची शान म्हणजे लावणी असा गौरवास्पद उल्लेख बऱ्याचदा केला जातो, पण ते फक्त बोलण्यापुरतं. आजही संगीत बारीतल्या या कलाकारांना आपल्या समाजात मान नाही, स्थान नाही. आपणच ते देत नाही. संगीत बारीत नाचणाऱ्या बाया म्हणून आपण नाकं मुरडतो, पण इतरत्र म्हणजे सिनेमात लावणी करणाऱ्या नायिकांचं आणि टीव्हीवर रियालिटी शोजमध्ये नाचणाऱ्या मुलींचं मात्र भरपूर कौतुक करतो. ते योग्यच आहे, पण मग हा विरोधाभास का? तिथे त्या स्पर्धकांच्या घरगुती अडचणी दाखवून आपल्याला भावुकही केलं जातं.
पण या कलाकारांच्या खऱ्या व्यथा, खऱ्या वेदना रोज त्या कुठल्या पेचप्रसंगांना तोंड देतात ते आपल्याला माहिती आहे का? आज मी या कलाकारांचं जगणं गेली अनेक वर्ष न्याहाळत आलोय, बघतोय आणि अजूनही बघणार आहे. त्याचमुळे मला समजून चुकलंय, की लावणी समजून घ्यायची असेल, तर नुसतं या कलेबद्दल बोलणं योग्य होणार नाही. जोपर्यंत या कलाकारांबद्दल, त्यांच्या जगण्याबद्दल, त्यांच्या आणि या कलेच्या असलेल्या नात्याबद्दल सांगितलं जात नाही ना, तोपर्यंत लावणीची गोष्ट अपुरीच राहील. आत्तापर्यंत आपण लावणीबद्दल बरंच ऐकलं, बोललं, पाहिलं. पण खरं तर आत्ताशी कुठे आपण लावणीचा मुखडा ऐकलाय. तिच्या अंतऱ्यात शिरणं अद्याप बाकीच आहे. नमस्कार.